चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। गुजराती लोकांचा सर्वात आवडता पदार्थ म्हणजे ढोकळा। आज त्याच ढोकळ्याचं एक व्हेरिएशन मी तुम्हाला दाखवणार आहे, मुगाच्या डाळीचा ढोकळा। तर चला बनवायला सुरुवात करूया। इथे मी मुगाची डाळ घेतली आहे। ही 1 कप मुगाची डाळ मी भिजवून ठेवली होती साधारण 2 तासाकरता। पाणी काढून घेतलेलं आहे। आता ती मी ग्राइंड करायला या ग्राइंडरच्या भांड्यात घालणार आहे। आता मी यात घालणार आहे 1 इंच आल्याचा तुकडा आणि 2 मिरच्या। नंतर घालणार आहे 1 लिंबाचा रस, 1 टीस्पून साखर, अर्धा टीस्पून मीठ, पाव टीस्पून हळद। यात घालायचं आहे थोडं पाणी, म्हणजे साधारण अर्धा कप। आता हे आपण ग्राइंड करून घेऊया। हे ग्राइंड झालेलं आहे। आता हे आपण एका बोल मध्ये काढून घेऊया। आपल्याला ही कन्सिस्टन्सी हवी आहे, म्हणजे फार जाड पण नको आणि फार पातळ पण नको। इथे मी केकची टिन घेतलेली आहे, पण तुम्ही स्टीलचं भांडे घेऊ शकता। आता मी थोडं तेल लावून या टिनला थोडं ग्रीस करून घेणार आहे, म्हणजे हा ढोकळा आपल्याला काढायला इझी जातो। सर्व बाजूने व्यवस्थित तेल लावून घेऊया आणि आता ही टिन आपण बाजूला ठेवूया। आणि हे जे बॅटर आहे यात आपण बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोडा नाही घालणार आहोत। यात मी घालणार आहे 1 टेबलस्पून इनो। आता हा जो इनो आहे ह्याला आपल्याला कोणताही फ्लेवर नको आहे, अगदी प्लेन जो इनो येतो फ्रूट सॉल्ट ते घालायचं आहे। आणि एक लक्षात ठेवायचं की इनो घातल्यावरती लगेच आपल्याला हा ढोकळा स्टीम करायला ठेवायचा आहे। हलक्या हाताने आपल्याला हा इनो अगदी व्यवस्थित मिक्स करायचा आहे। हे बॅटर लगेच डबल होतं आणि अगदी लाईट होतं। हा इनो व्यवस्थित मिक्स झाला आहे। आता हे बॅटर आपण पॅन मध्ये घालूया। थोडंसं वरून फ्लॅट करूया। मीडियम हीट वरती आपल्याला हा 12 ते 15 मिनिटं स्टीम करायचा आहे। पंधरा मिनिटं झाली आहेत। चेक करूया आपला ढोकळा रेडी झालाय का। छान फुलला आहे आणि शिजलाही आहे। आता हा आपण गार होऊन द्यायचा आहे। त्याकरता साधारण 10 मिनिटं आपल्याला गार होण्याकरता ठेवून द्यायचं आहे। हा ढोकळा आपला थंड झालेला आहे। आता हा आपण एका प्लेट मध्ये काढून घेऊया। मस्त निघाला आहे। आता हा ढोकळा आपण कापून घेऊया। हा ढोकळा आपण कट करून घेतला आहे। आता ह्याला आपण तडका द्यायचा आहे। फोडणीसाठी इथे मी 2 टीस्पून तेल घेतलं आहे। तेल तापलं की त्यात मी अर्धा टीस्पून राई घालणार आहे। नेक्स्ट घालणार आहे तीळ, 1 टीस्पून कढीपत्ता, साधारण 7-8 पानं, 1 बारीक चिरलेली मिरची आणि आता यात मी घालणार आहे पाव कप पाणी आणि त्या पाण्यात घालणार आहे मी 1 चमचा साखर। हे 2 मिनिटं आपल्याला बॉईल होऊ द्यायचं आहे। या तडक्यामध्ये पाणी का टाकायचं ह्याचं कारण हे आहे की जनरली हा ढोकळा थोडा कोरडा लागतो, त्यामुळे गिळताना ना थोडा त्रास होतो। या फोडणीमुळे ना तो ढोकळा थोडा मॉइस्ट होतो आणि तो गिळायला इझी पडतो। आणि चमच्याने ही फोडणी आपण या ढोकळ्यावरती घालूया। अगदी व्यवस्थित हा ढोकळा सोक झाला पाहिजे। हा झाला आपला मुगाच्या डाळीचा ढोकळा रेडी। हा ढोकळा कसा वाटला हे मला नक्की कळवा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करा रुचकर मेजवानीला।